पुढच्या कवितेचं नाव आहे रान रान तुडविते. रान रान तुडविते, पान नाही हाती बेत. रान रान तुडविते, पान नाही हाती येत. घाव घाव झेलिते, तू ठाव नाही लागू देत. घन घन मन तुझे, थेंब नाही झरू देत. सप्तरंगी भिंग नेत्री, बिंब नाही ठरू देत. चार वितींचे आयुष्य, ओसरून जाईल रे. ठाई ठाई भीती तूही, विसरून जाशील रे. 1961 सालची ही कविता आहे. पुढच्या कवितेचं नाव आहे क्षणांच्या बर्फाळ उल्कांनी. क्षणांच्या बर्फाळ उल्कांनी, रक्त गोठलेसे वाटले. एक एक दिवस रेटत होते, युग लोटलेसे वाटले. क्रूर काळाचे हात कानाशी, ढोलकी बडवीत सुटले. दूर कुठे तू गात होतास, सूर ओळखीचे वाटले. रणरणत होत्या तेव्हा फक्त, रणरणत होत्या तेव्हा फक्त, काटा काढणाऱ्या किर्र वाटा. तुझ्याच डोळ्यांनी पाहिल्या मात्र, बेटावर सोडणाऱ्या संथ लाटा. तारा आता तुटता तुटता, अशुभ वाटण्याचे कारण काय. आयुष्य असे घटता घटताच, तू भेटला नव्हतास काय. पुढच्या कवितेचं नाव आहे याच दिशेने. याच दिशेने चल म्हणालास, नेसत्या वस्त्रानिशी आले. तुझ्या ओंजळीतले पाणी आपखुशीने प्याले. याच दिशेने जायचे खरे, पण फुटलेत फाटे 10. कुठे जायचे ठरव बाबा, कुठे खोदायची सांग गुहा. खांद्याला बांधले बिऱ्हाड वाजले, खांद्याला बांधले बिऱ्हाड बाजले. तूच रचलेला सारा ग्रंथ, कुशीत आंदुळते तुझेच ओझे. जोजवते आहे संथ संथ. पैंजण फेकलेत केव्हाच वाटेत, का म्हणून विचारतो सो पुन्हा. पैंजण फेकलेत केव्हाच वाटेत, का म्हणून विचारतोस पुन्हा. तू मी उतू गेलो, आणि काळजांना फुटला पान्हा. पुढच्या कवितेचं नाव आहे गर्द झाडी. गर्द झाडी तोकड्या वाटा, टोकदार कडे झोकदार घाट. खारीसारखी चपळ गाडी, कुणी कुणाची सय येऊन धावते आहे. यात क्वचित माझीही लय लागते आहे. सावळी खाडी उंच माड, बटा झावळ्यांच्या विस्कटणारे. कोवळी शहाळी पिऊन थंड, आवळे जावळे लांब किनारे. वळवाच्या झडीची क्षणिक वर्दळ, त्यात रंगणारी प्रीतीची कर्दळ. कुणी कुणाचे जपलेले अन, भाव भोळे. पाहून क्वचित टपटपतात माझेही डोळे. झुलती होडी, कुणी कुणाला घालते कोडी. बुजरा चंद्र
साजरे आकाश चांदण्यांचा घोसदार गजरा, गुलजार लाटांचा नखरेल मुजरा, रगेल वाऱ्याची पहाडी तान, ऐकून क्वचित लवते खाली माझीही मान. मात्र हुजूर मंजूर बाई, साक्ष आहेत दिशादाही, इतकी वेडी कुणासाठीच झाले नाही. पुढच्या कवितेचं नाव आहे क्षणाच्या चुकांना. क्षणाच्या चुकांना फुका बांधल्या, खंत का पावसी या शरीरा खुल्या, नकोरे खणू आठवांच्या बिला, कुस्करू अन स्मृती क्रूर दंशातल्या, सणांच्या कृसा फासल्या टांगलेल्या, पहा मानवांच्याच वंशातल्या. पळाने पळाने सरे काळ, घे वाच ओळी पुऱ्या आणि कंसातल्या. घे नाच, घेशील देशील त्याची राहील रे खूण राखेवरी, मृत्यू राहतो तुला ठाऊकी ना, येथून एकाच हाकेवरी. तसा तू पिसाहो दिशा फाकताना, जसा सूर्य उधळीत रंगांवरी, पाऊल एक एक योद्ध्याप्रमाणे अंधार पेलीत स्कंधांवरी. सुखाच्या दिव्याशी जळे दुःख वेड्या, भुकेने भिके लागती माणसे, ठसा ठेवजा वारसा भूतकाळी, पहाया भविष्या तुझे आरसे. नको गर्व मिरवू कुणी पालखीत शृंगारुनी, आणिले ना तुला, आलास ये तू गेलास जा तू, प्रत्येक रे शेवटी एकला. पुढच्या कवितेचं नाव आहे गेलेल्यांचे पुसट ठसे. गेलेल्यांचे पुसट ठसे, तेवढीच जरा वाट दिसे, गेलेल्यांचे रुतले देह, तेवढेच जरा हलले डोह, गेलेल्यांचे झाले काय, तेवढेच जरा थांबती पाय, गेलेल्यांची वाट अगम्य, तेवढेच त्यांच्या आपल्यात साम्य, गेलेल्यांच्या राहिल्या झोळ्या, तेवढ्याच आपल्या पापण्या ओल्या, गेलेल्यांच्या राहिल्या झोळ्या, तेवढ्याच आपल्या पापण्या ओल्या, गेले ते राहिल्या गाथा ज्ञानेश्वरी, तेवढीच जाहली खरी वारी, गेलेल्या पायांचे थेंबभर तीर्थ, तेवढाच आपल्या मृत्यूला अर्थ, गेलेल्या पायांचे थेंबभर तीर्थ, तेवढाच आपल्या मृत्यूला अर्थ. 1963 सालची ही कविता आहे. पुढच्या कवितेचं नाव आहे कुणी कुणासाठी. कुणी कुणासाठी वेचतील प्राण, आणि कुणासाठी सुळावर मान, कुणी कुणासाठी गाडतील आशा, कुणी कुणासाठी फेडतील दिशा, कुणी कुणासाठी देतीलही खांदा, कुणी कुणासाठी
जगतील सुद्धा. तू तो माझ्यासाठी फाडिले आभाळ, वेडी माझ्या आधी रडली सकाळ. पुढच्या कवितेचं नाव आहे प्रार्थना. फुलातून फुटणारे रसरशीत फळ, कसलेल्या ठसठशीत व्यक्तिमत्वासारखे, कुशीतून उलणारे अवघे जीव, ढळढळीत जास्वंदी सौभाग्यासारखे. वास्तविक विकसावे अकालीच आकसतात, अभागी फळेही कुचंबून जरठ. आमचीच पापे पुसता पुसता संन्यस्त आत्म्यांचे राबते तरट. हुंगण्याचेही विसरून त्यांना गचपणात ढकलून गाडतो उकीर. अवघड जागींचे धस झाकीत देशोधडीला लागतात फकीर. बरबटल्या घाणीने केले जे गिळंकृत, परमात्म्यापायी अलंकृत व्हावे. एवढीच प्रार्थना दहन केलेल्यांचे त्याच्या ठाई हवन व्हावे. पुढच्या कवितेचं नाव आहे दिशा खेळल्या गरबा नृत्य. दिशा खेळल्या गरबा नृत्य, धरतीच्या गर्भात पहिले मूल. तीन पहाडात किरण सारून प्रकाशाची पेटली चूल. त्याच चुलीच्या वंशामधला धूर आपण गिळत आलो. तेच शारीरिक रीतिरिवाज सूर धरून पळत आलो. सूर धरून पाळत आलो. तेच शारीरिक रीतिरिवाज सूर धरून पाळत आलो. दिशांना काय ठाऊक नाही, ग्रहांची गाडगी फुटत आहेत. त्यांची थडगी उभारण्यासाठी कुणीतरी झटत आहे. कोणीतरी दबा धरून आपल्या मागे उभा आहे. एवढे पुष्कळ जगणाऱ्यांना मरण्याची तरी मुभा आहे. 1963 सालची ही कविता होती. पुढच्या कवितेचं नाव आहे पहिलट करीन. वर नाही आभाळ, खाली नाही जमीन, असा एक प्रदेश होता. केशसंभार हाच माझा वेश होता. त्याच्या बहुपाशाच्या अंबारीत मी झुलत होते. त्या कमावलेल्या देहात माझे प्राक्तन विसावले होते. त्या दगडी मनकटाने अंधाराचे अजस्त्र ढापण उचलले आणि सूर्य आरवला. पाहते तो पुढ्यात हुंकारणारे कोवळे विश्वरूप. माझ्या पहाडी स्तनातून नद्यांचा पान्हा फुटलेला त्याने पाहिला. आणि लज्जेनेच मुख झाकून मी खुदकन हसले. यातना विसरून बाळाला प्रथम पाजताना पहिलट करीण हसते तसे. पुढच्या कवितेचं नाव आहे दिवस उडत येई. दिवस उडत येई वाटे नये पुन्हा ऐसा. जसा तुझा रावा माझ्या उदासीन देशा.
पिसे सूर्यपक्षाची रे जशी तुझी बोटे. फिरत फिरत स्वप्नांची त्या खोवितात देठे. नभी छवी रंगे तव ते ओठ मागणारे. मेघ गोडसा अन जैसे बाल रांगणारे. उभी मीच माझ्या आईशी खुळी सावलीत. उभी मीच माझ्या आईशी खुळी सावलीत. स्वतःशीच मिणमिणणारी ज्योत देवरीत. पुकारून रोजच मज तू दाविसी शिकार. पुकारून रोजच मज तू दाविसी शिकार. सुखे पिळून कंठी माझ्या वर्षतोस धार. दिवस परी उगवे वाटे न ये पुन्हा ऐसा. दिवस एक उबवी माझ्या मनपूत कोशा. पुढच्या कवितेचं नाव आहे आठवते. दिवसा मागून फरफटत होते जसे पाय वाहनां मागून. घडलेली कहाणी म्हणून मुकाट उलटले पाना मागून. घट्ट मनाने पाहत होते जिण्याचे सगळे धडे पवाडे. भेटायचा होतास म्हणून तर धुंडली बंद कवाडा मागून कवाडे. जेव्हा प्रथम हातात हात नको असलेले आढे वेढे. आठवते कशी गदगदली होती पावसाने ओथंबलेली झाडे. पुढच्या कवितेचं नाव आहे असे जाता जाता. असे जाता जाता पाय भेगाळले मन ढासळले चढणारे. दृष्टीविना माझी आंधळी पहाट तम काठोकाठ वेढणारे. असे जाता जाता कसा मी कोठला अचूक भेटला देव एक. त्यानेच प्राशिले उरलेले घोट म्हणून हसत पचे दुःख. त्याने साकारिला आत्म्याचा देव्हारा. देहाच्या व्यवहारा फुले आली. 1963 सालची ही कविता आहे. म्हणजे माझ्या जन्माच्या 1 वर्ष आधी. त्या काळामध्ये अंजली ठकारांची अनेक डोळ्यांची मोतीबिंदूची ऑपरेशन्स झालेली होती आणि कदाचित त्या काळामधली ही कविता असू शकेल. पुढच्या कवितेचं नाव आहे वेढल्या बाहूत. आठवे अंधार गंधे पेटलेला. आठवे का कंठ माझा दाटलेला. आण संगाची तुझ्या मी वाहताना. फूल हुंगाया दिले रे आसवांचे. आण संगाची तुझ्या मी वाहताना. फूल हुंगाया दिले रे आसवांचे. 2 भरल्या काळजांचे कुंभ होते. 2 भरल्या काळजांचे कुंभ होते. नेत्री तुझ्या फक्त माझे बिंब होते. अन युगांच्या पायवाटा तुडविताना. या जगाचे जाहले रे टिंब छोटे. पार केली वाट
काळाची पहाडी, पार केली वाट काळाची पहाडी, पाहते कधी वळून मागे मीच वेडी, पाहते कधी वळून मागे मीच वेडी. काय माझ्यासाठी सारे दिव्य केले, स्मरून सजना अजून होते थोड थोडी. मैल मृत्यूचा सुरू हो, कोण ये येथे राहण्या, सैल थोडे देह सोडू, कोण ये येथे पाहण्या. वेढल्या बाहूत श्वासांनी कथूया, एकमेका जन्मजन्मांच्या कहाण्या. पुढच्या कवितेचं नाव आहे छान आच्छा दिला. छान आच्छा दिला तुझा हा विस्तार, किती बिस्तऱ्यांना छाया झाली. बरा आहे आता देह हा जखमी, तुझे गा हुकमी दवा पाणी. पार केले बाबा काम तू दुस्तर, आत्म्याला अस्तर हुबेहूब. आत्म्याला अस्तर हुबेहूब. आता उडू नये तुझेही छप्पर, मीही या उप्पर मागू नये. पुढच्या कवितेचं नाव आहे सगळे कबूल. होय फसवले अंधाराने, त्यात कसले एवढे क्रौर्य. आपल्याला असे अर्ध्यात सोडून, मावळला म्हणते ना सूर्य. होय होय कबूल आहे कशा कळायच्या पायवाटा, ज्याने घडवल्या त्यानेच मोडल्या, असे म्हणू वाटल्यास आता. इकडे बघ माझ्या प्राणा, ये हातात हात वेढून. पायाखालची माती तरी पायाखाली आहे ना अजून. सगळे कबूल सगळे कबूल, दोष द्यायचा तर मलाच दे. हा बघ शाबूत आहे कणा, लाद कसलेही गाठोडे. पुढच्या कवितेचं नाव आहे पेरिलेस बीज. पेरिलेस बीज तेव्हा मूठभर, तेणे आजवर पोट जळे. अब्ज युगाखाली अंकुरले शब्द, फुटू आली जिद्द बोंडातून. फोडून या जिने कोरिलेस शिल्प, झाला कायाकल्प काळोखाचा. केलेस गा तेव्हा नवत्याचे होते, जोडिलेस नाते विश्वंभर. आता मात्र येथे जन्मतो रे फक्त, आम्ही आहो रिक्त धुपाटणे. 1964 सालची ही कविता आहे. पुढच्या कवितेचं नाव आहे चालले आमुचे. चालले आमुचे गाफील काफिले, कुणी ना आखिले स्वर्ग मार्ग. चालले आमुचे गाफील काफिले, कुणी ना आखिले स्वर्ग मार्ग. आम्ही साऱ्यांचेच आम्हा साऱ्यांचेच हातावर जिणे, रोजावर गाणे दाण्यांपायी. एक एक ओंजळ रीता हो रांजण, श्वासांचे पिंजण पुन्हा सुरू. रोजचे पेरावे रोजचे वैरावे, निवांत घोरावे निजे माझी.
पुरे साऱ्या ठावे मृत्यू आणि जन्म आम्हा दोन्ही मान्य हीच मजा. आपापल्या परी साऱ्यांनाच व्याधी एखादा समाधी लावू जाणे. पुढच्या कवितेचं नाव आहे आम्हीच पाडतो. आम्हीच पाडतो अंधाराला छिद्रे सारे वेडे बिंद्रे दावू नेत्रा. आम्हीच पाडतो अंधाराला छिद्रे सारे वेडे बिद्रे दावू नेत्रा. फाडून बुब्बुळे विक्राळ सावली मेणाची बाहुली लोळा गोळा. खरे बोलू आता आम्ही अगतिक दुःख जागतिक होऊ पाहे. जन्मतो नेहमी कोण तू मी आम्ही सारे क्षुद्र कृमी कीटक हे. जन्मतो नेहमी कोण तू मी आम्ही सारे क्षुद्र कृमी कीटक हे. सत्य ऐकताना का बा खुंटे वाचा तू तो त्या जात्याचा एक घास. सत्य ऐकताना का बा खुंटे वाचा तू तो त्या जात्याचा एक घास. पुढच्या कवितेचं नाव आहे किती काळ. पोळले तापाने जाहले निसंग थोडाही संसर्ग नाही त्यांचा. किती मिळो सुख अपारही भूक पेटे रुख रुख कवटीत. फक्त सोंग ढोंग भाषा ओली चिंब तेची परब्रह्म माझे प्रस्थ. रात्रंदिन हाती हुकमाचे एक्के क्रुद्ध रानबोके गुरुगुरु. एका कपट्याचे कितीक संदर्भ कितीक संगर सीलबंद. कपट्यात आग अमुच्या शिताफ्या आम्हीच दुतर्फा नाश पावू. किती काळ ऐशा उडणार चिंध्या आदिमाय वंध्या होऊ नये. किती काळ ऐशा उडणार चिंध्या आदिमाय वंध्या होऊ नये. पुढच्या कवितेचं नाव आहे रडा अर्भकांनो. अशक्य गा जन्मा इंद्रियांशी द्रोह सारा उहापोह व्यर्थ आहे. कुणी निपचित कुणी खितपत कुणी झटपट गाठतात. म्हणून का कोठे थके आटापिटा करी उटा रेटा हात तोंड. रडा अर्भकांनो गळ्याने मोकळ्या ओठात कोवळ्या सूर्यबिंब. ही पण 1964 सालची कविता आहे. पुढच्या कवितेचं नाव आहे सुखासाठी साऱ्या. सुखासाठी साऱ्या देहाची आरास जिण्याची मिरास सोडवेना. काळोखाची माती आदित्याचा फाळ पोटातला जाळ रोज वाढे. अवघ्या दुःखांवरी काळाचे औषध काय गा बिषाद विटू आम्ही. बोलावणे येता नित्य आढे वेढे आपसुक पुढे एखादाच. बोलावणे येता नित्य आढे वेढे आपसुक पुढे
एखादाच. पुढच्या कवितेचं नाव आहे तोच. जिणे आवासते चातका समान, तोच ही तहान शमवावी. चौघूर उधळे चाल बेलगाम, श्वासांचे लगाम आवरावे. लुकलुकताना ढळे तारा जैसा, हर्षखेद तैसा मावळावा. किमान राखावे आत्म्याशी इमान, रक्ताने हराम ठरू नये. अवघी इंद्रिये बोलकी तल्लख, तोच इहलोक आटोपावा. अवघी इंद्रिये बोलकी तल्लख, तोच इहलोक आटोपावा. पुढच्या कवितेचं नाव आहे शिलालेख. धडना मानव धडना दानव, अधले मधले हे देह. धडना पडके धडना धडके, अर्धे कच्चे हे गेह. आधीपासून सदा बुभुक्षित, अंता पावत अनवाणी. ज्याच्या त्याला जड झालेल्या हाडा मांसाच्या गोणी. आधीपासून सदा बुभुक्षित, अंता पावत अनवाणी. ज्याच्या त्याला जड झालेल्या हाडा मांसाच्या गोणी. घाम टाळूला फुटे उरावर अविरत, अवजड सूर्य चढे. घाम टाळूला फुटे उरावर अविरत, अवजड सूर्य चढे. घण पोलादी पोटा खातर, हात जाहले हातोडे. उणीव चालली चिरत चिरत, नित चिरंतनाच्या गाण्याला. कणव कुणाची कुणी करावी, जिणे जुंपले घाण्याला. कनवाळू ते संत मवाळू, सोसुनी गेले किती तडे. निजताना ये नाम तयांचे, पुसण्या अमुचे क्षीण रडे. जगण्याचा हा मरे मरे तो, अमानुष बेदम फोक. शिलालेख पण हासत कोरून, करू अजरामर इहलोक. जगण्याचा हा मरे मरे तो, अमानुष बेदम फोक. शिलालेख पण हासत कोरून, करू अजरामर इहलोक. पुढच्या कवितेचं नाव आहे दिशाहीन माशांमध्ये. दिशाहीन माशांमध्ये गाडलेली, कधी काळींची वाशिळी ही शिते. दिशाहीन माशांमध्ये गाडलेली, कधी काळींची वाशिळी ही शिते. अरे लक्तरे लोंबती लावुनी, धावती हे भूतांचे जथेच्या जथे. कुठे तुंबलेले दिसो आंबलेले, असे झोंबती की फुटे रांजण. गाळामध्ये लोळता बाळवाढे, शिके यांचिया तोंडचे भांडण. गाळामध्ये लोळता बाळवाढे, शिके यांचिया तोंडचे भांडण. इमले जसे बांधती शेमले, थुंकताना मुखींच्या तमाखू विड्या. गुढ्या तोरणे नाचती ओठी त्यांच्या, अढ्यांच्या पुढे कोंडलेल्या अढ्या. पिढ्या अनपिढ्या ओढी पैशांध गाड्या, बड्यांच्या सदा ठासलेल्या सुखे. पिढ्या अनपिढ्या ओढी पैशांध गाड्या, बड्यांच्या सदा ठासलेल्या सुखे. माड्यांमध्ये लोळती लोळते, वाढलेले जया गालीचाही खुपे.
घुसे पार आज्ञा कुणाची न प्राज्ञा, शिरस्ताची रस्ताच अंती अडे. मिळे रोज डरकाळत्या सागराला, गिळाया कुणाचे मढे. मिळे रोज डरकाळत्या सागराला, गिळाया कुणाचे मढे. पुढच्या कवितेचं नाव आहे अजुनी ना लिहिले. अजुनी ना लिहिले काही करांनी करंट्या, पोचला न डोळा तेथे मध्ये खाय गोता. भले भक्त तापापायी इथुनी शिणुनी गेले, ओळी ओळी पिळुनी वळुनी संत काव्य झाले. हंबरून अंतर्यामी फक्त भजन आता, पुन्हा मुळी घडणे नाही तशी दुजी गाथा. तुम्ही आम्ही चरतो ते हे जिणे व्यर्थ, चूक नामशेष सारी शरीरे उरे तरी भूक. तुम्ही आम्ही चरतो ते हे जिणे व्यर्थ, चूक नामशेष सारी शरीरे उरे तरी भूक. गळा माळ घालून रडतो क्षुद्र आपदांची, घृणा अगदी येते आम्हा हिंस्त्र श्वापदांची. वारकरी म्हणवून घेतो नित्य करून वार आरपार, संसाराचे हेच काय सार. अधांतरी अपुऱ्या इच्छा भक्ष तक्षकाला, असे जगून यावे कैसे वळण अक्षराला. अधांतरी अपुऱ्या इच्छा भक्ष तक्षकाला, असे जगून यावे कैसे वळण अक्षराला. पुढच्या कवितेचं नाव आहे विझण्यापूर्वी. आपले शेत पिकते तेव्हा कुठेतरी असते उजाड, कुठेतरी अंधार गच्च जेव्हा आपल्याकडे उजेड. जगताना ज्यांचा भुगा झाला, मरे मरे तो फक्त कष्ट. युगायुगांनी कागदोपत्री आपणच अगदी काढतो दृष्ट. ठिकठिकाणी ठिगळे देताना तूच जागोजाग फाटशील जीवा. अवघ्या विश्वासात घे विझण्यापूर्वी तुझा दिवा. ठिकठिकाणी ठिगळे देताना तूच जागोजाग फाटशील जीवा. अवघ्या विश्वासात घे विझण्यापूर्वी तुझा दिवा. ही पण 1964 सालचीच कविता आहे. पुढच्या कवितेचं नाव आहे आतड्याची पीडा. आतड्याची पीडा चेकाळून वाढे, नन्नाचे हे पाढे वज्रलेखा. ठाऊकिना किती धुंडाळल्या योनी, जीव वाणी तिणी अवघ्यांचा. ज्याच्या त्याला ठाव्या जन्मण्याच्या कळा, पेवातही अळ्या वाढतात. सारे पचविती अंत अवघड, तोंडापायी पिंड तेव्हा नसे. इतुके पुष्कळ डोळा रडू शके, कोठे ओले सुके जळताना. पुढच्या कवितेचं नाव आहे घरकुल. चार भिंतींच्या चार दिशा, वर छप्पराचे आकाश. घरधन्याच्या पापण्यांमधून फाके झुंजू मुंजू प्रकाश. चार भिंतींच्या चार दिशा, वर छपराचे आकाश.
घरधन्याच्या पापण्यांमधून फाके झुंजू मुंजू प्रकाश. दुपट्यात गुरगुटलेले बाळ, मुठीत घट्ट मिटून पदर, आणि कुणी हटून बसते सारखी करताना चादर. साऱ्यांना दटावून उठता उठता ओठी फुटते पूर्वेचे हसू. साखर झोपेत घरकुल कुजबुजते, कोवळ्या उन्हात न्हात बसू. पुढच्या कवितेचं नाव आहे पत्र. बाबा नभा माझी हरवली रात्र एक वेडी पिशी. देह सुना सुना ओठ मोना मोना सखा परदेशी. सांगा नक्षत्रांनो नेत होता तेव्हा चंद्राची पालखी. तिथेच खचित असेल चुकली माझी ही लाडकी. सांगा सांगा गडे दिसली का कोठे माझी वेडी रात्र. तिच्या पदरात मीच दडविले त्याचे एक पत्र. पुढच्या कवितेचं नाव आहे ही खाशी कवने. होता ध्यासच धाप लागत तरी मन धावरे आडमुठे. मुळी भान न कोणी मी कुठली की जाणार होते कुठे. भरली ओंज प्रीतीची जपुनी रे आले तुला वाहण्या. भरली ओंज प्रीतीची जपुनी रे आले तुला वाहण्या. नेले पाय कसे बसे तिथवरी हे हात मी माळण्या. अवघा टाकून दुःख भार तुझिया बाहूंवरी शीण हा. घे वा घेऊ नको बुडून विरणे ऐसा महापूर हा. वेडी घेत कवेत गूज करीतो जैसा तुटुनी कडा. कानी कुंतली लाख नाद घुमले हा मी इथे एवढा. त्या धीरातील ते विराटपण अनती हासरी आसवे. रे अंधार पिसाट तू ढवळीला मी वेचले काजवे. तुझे प्राक्तन दुष्ट साहुनी उरी तू चंदनाचा तरू. ढळता गंध फुले अवीट कडये येई पुन्हा भरभरू. ही वर्षा नच कोसळे मजकळे ईर्ष्या तुझी राजसा. सारे ठाऊक काय सांगसी आता ओथंबुनी मेघसा. वा वा हे गहिरे अहेर कुणिका कोणा कधी दाबित. ही खाशी कवने दिलात शिरुनी शब्दाविना गावित.